आयज वेर हांवें 50 लोकांची पुस्तकां प्रकाशीत केली, स्वता 40 बरयली. ह्या परिश्रमाचें चीज जावचें अशें दिसता. देखून ह्या फंडांतल्यान तशेंच समाजीक कामांतल्यान मेळिल्ले मदतींतल्यान पुण्या जाणट्या बायलां खातीर वृद्धाश्रम बांदपाचो संकल्प करता. शिक्षक आनी साहित्यीक श्रीकृष्ण अडसुळान सांगलें. चौगुले कॉलेजीत शिक्षणदान करपी श्रीकृष्ण अडसुळाचो मडगांवच्या रवींद्र भवनात भोवमान जालो. श्रीकृष्ण अडसूळ गौरव समितीन केल्ल्या ह्या भोवमान सुवाळ्याक हिमाचलचो राज्यपाल आनी गोंयचो आदलो सभापती राजेंद्र आर्लेकार, गोंयचो मुख्यमंत्री प्रमोद सावंत, दामू नायक, संध्या नायक हजर आसली. मानेस्तांची हस्तुकी ताचो भोवमान जालो. 50 लोकांचे ग्रंथ काढले. मी स्वतःही साहित्यिकदृष्ट्या अतिशय समृद्ध झालो. 40 ग्रंथ मी लिहिले. त्यातून मला जे पैसे मिळाले, माझ्या सगळ्या सामाजिक कामातून जे मला पैसे मिळाले, त्यातून पुण्यामध्ये मी वृद्धाश्रमाला एक जागा मी केली आहे. महिलांसाठीचा एक वृद्धाश्रम मला पुण्याला बांधायचा आहे. माझ्या आजीच्या स्मृतीप्रित्यर्थ. माझी आजी 102 वर्ष वय जगली. महाराष्ट्रामधले सगळे पुरस्कार माझ्या आजीला मिळालेले आहेत. फार मोठी सेविका होती. वडील मोठे स्वातंत्र्य सैनिक होते. 20 वर्षाच्या आयुष्यामध्ये माझ्या हाताकडून जवळजवळ 9,730 विद्यार्थी शिक्षित झालेले आणि प्रत्येक मुलाचा पत्ता आणि फोन नंबर माझ्याकडे आहे. म्हणजे हे कशासाठी आहे? इथे माझे असंख्य विद्यार्थी बसलेले, कोण कुठे नोकरी करतो तुम्हाला मी आत्ताही सांगू शकतो. कारण का अंतरीचे धावे प्रभावी बाहेरी आवरिता परी आवरेना संत श्रेष्ठ तुकारामांचं विधान आहे. माझ्या अंतर्गत माझे विद्यार्थी आहे सगळे. सुवाळ्यात श्रीकृष्ण अडसुळाच्या कृष्णानुबंध आणि सृजनवेध ह्या पुस्तकांचे लोकार्पण जालें. त्या उपरांत जाल्ल्या उलोवपांत श्रीकृष्ण अडसुळाच्या कांय तत्वमुल्यांचो मुख्यमंत्री प्रमोद सावंत आनी राजेंद्र आर्लेकारान उल्लेख केलो. गोंयचे शिक्षण प्रणालीत अडसूळ सराचें योगदान घेतलें अशें मुख्यमंत्र्यान सांगलें. आयकात. शिक्षक खूप आसतले, शिक्षक खूप रिटायर्डूय जातले, बट पुराय आपल्या आयुष्यात जितक्या विद्यार्थ्यांना आपण शिकयले त्या विद्यार्थ्यांचो ॲड्रेस आपल्याकडे, ॲड्रेसूय एखाद्या वेळी खूप जणांकडे आसतलो, पण तितकेच ऋणानुबंध म्हाका दिसना एखाद्या सुद्धा टिचराकडे आसतले अशें. आनी आयच्या घडीक सुद्धा तुम्ही तो आपलो स्टुडंट्स खंय आसा, कितें करता आनी ताचे कडेन तितकेच आपुलकेचे संबंध दवरपी टिचर ह्या समाजात आताच्या घडीक मेळप खूप कठीण आसा आनी म्हाका दिसना मेळटले अशें. म्हणून सर खरोखरूच म्हणजे तुम्ही शिक्षकी पेशा आमी बरेचशे फावटी म्हणटा न्याय दिलो. हांव न्याय दिलो हेच्या पलीकडे म्हाका मराठी आनी कोंकणी शब्द येना, पण तेच्याय पेक्षा चड तुम्ही कितें तरी म्हाका दिसता त्या एक्चुअली शिक्षकी पेशात भितर गेले म्हणपाक काय हरकत ना. आनी तुमचो गाढा अनुभव, कितलेशाच वर्साचो एक्सपिरियन्स जे खूप मोठ्या प्रमाणात हो सगळ्या जाणांक खरोखरूच म्हणजे आपलो फुडल्या भावी जीवना खातीर तुका खूप खूप शुभेच्छा दिता. आणि निश्चितच तुम्ही मार्गदर्शक म्हणून वेळच्या वेळी आमच्या एज्युकेशन डिपार्टमेंटाक म्हणा किंवा हांव निश्चितच हांव डायरेक्टर ऑफ एज्युकेशनाक तर सांगतलो, बट त्याच बरोबर इतर वेळार सुद्धा अशा पद्दतीन आमकां म्हाका दिसता तुम्ही मार्गदर्शक म्हणून येवचे, मार्गदर्शन करचे अशें म्हाका दिसता. जीवन त्यांनी कसं जगलेलं आहे, ते का जगलेले आहेत आणि कशामुळे मी आज हे जीवन जगलेलो आहे याचं श्रेय आणि सार असं अडसूळ सरांनी आपल्या समोर एका वाक्यात मांडलेलं आहे. त्यांनी एक आपली खंत व्यक्त केलेली आहे, ती म्हणजे आजच्या काळातली वाचन संस्कृती. खरंच आपण एवढं वाचतो का? त्यांनी ज्ञानेश्वरीचा उल्लेख केला. ज्ञानेश्वरी ज्यांनी ज्यांनी वाचली त्या सगळ्यांना कृतार्थ वाटलं, त्या सगळ्यांना अनुभव आल्यासारखं वाटलं, त्या सगळ्यांना आपल्या जीवनात समृद्धी आल्यासारखे वाटलं. का? कारण आपण ती वाचली म्हणून. आज जीवनात वाचनाला कुठे स्थान आहे? गोवा 365 खातीर मडगांवच्यान संदीप तुयेंकार.